सातत्याने केसरकर हे प्रत्येक निवडणुकीमध्ये अपप्रवृत्तीविषयी बोलतात। मागच्या 5 वर्षापूर्वी त्यांच्या विरोधात मी पण निवडणूक लढवली, त्यावेळी त्यांचं वक्तव्य होतं की अपप्रवृत्ती ह्या जिल्ह्यातील सगळ्यात मोठी अपप्रवृत्ती ही दीपक केसरकर आहे। कारण त्यांनी अनेक वेळा पक्ष बदलले, ज्या ज्यावेळी पक्ष बदलले त्यावेळी प्रत्येकाला दगा दिला। तिमलो असतील, पवारसाहेब असतील, इथले दिलीप नार्वेकर असतील, इथले उद्धवजी असतील, उद्धवजींच्या विषयी त्यांनी एक वक्तव्य केलं होतं, प्रवीण भोसले। म्हणजे ही जी मालिका आहे ना ती त्यांची गद्दारींची मालिका आहे आणि त्यांची गद्दारीची मालिका कधी खंडित झाली नाही। ज्यावेळी उद्धवजींनी त्यांना मंत्रिपदावरती आणल्यानंतर त्यांनी सांगितलं की आयुष्यातला पहिला मंत्री मी झालोय, त्यांचे उपकार कधीही विसरणार नाही, हे सावंतवाडीच्या गांधी चौकातील त्यांचं वक्तव्य। म्हणजे प्रत्येकाने ज्यांनी त्यांच्यावरती उपकार केले, ज्यांनी त्यांच्यावरती प्रेम केलं त्यांना दगा दिला, हा इतिहास आहे, हा केसरकरांचा इतिहास आहे। एक सांगतो तुम्हाला की सत्यविजय भिसे प्रकरणामध्ये केसरकरनी राजन तिरींचं नाव नोंदवलं, त्याचं मी साक्षीदार आहे। सातत्याने त्यावेळचे मंत्री छगन भुजबळ ह्यांना सातत्याने फोन करत होते आणि फोन करून त्यांनी नाहक काही वर्ष त्यांना जेल भोगायला लागली। केसरकरांना पण एक दिवस जेलमध्ये जावं लागेल। प्रत्येकाला सांगतात की जेलमध्ये, ह्याला जेलमध्ये टाकणार, त्याला जेलमध्ये। आज विशाल परब असतील, विशाल परब अपप्रवृत्ती, ज्या जे उमेदवार त्यांच्या विरोधात राहतील ते सगळे अपप्रवृत्ती। आज 2 अपप्रवृत्ती ह्या जिल्ह्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये, हे अत्यंत चुकीचं आहे। केसरकरांना पण काही दिवसामध्ये एक दिवस जेलमध्ये जावं लागेल। 2 या ठिकाणच्या प्रत्येक गेल्या 15 वर्षामध्ये त्यांनी कुठच्याही गावामध्ये 1 तासही दिलेला नाही, हे सत्य आहे। त्यांनी जाहीर करावं, कुठच्या गावामध्ये जावं, कष्टकरी असतील, शेतकरी असतील, समाजातील दलित असतील, प्रत्येकाला हॉस्पिटलच्या संदर्भात अनेक तरुण गोव्यामध्ये जात असताना मयत झाले, परंतु केसरकरांचं लक्ष द्यायला त्यांच्या वेळ नाही। मला जायचं आहे, माझं फ्लाईट चुकतंय, मला जायचं आहे, माझं फ्लाईट चुकतंय। गेले 30 वर्षापूर्वी राजनजींनी ह्या मतदारसंघामध्ये काम सुरू केलं आणि 2 निवडणुकीत पराभव जरी झाला तरी हा मतदार त्यांनी संघ कधी सोडला नाही, सर्वसामान्यांच्या सोबत ते राहिले। अशाच एक सर्वसामान्य कार्यकर्ता, एक सर्वसामान्य जनतेतून, सामान्य घरातून आलेला हे उमेदवार आहे। त्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजय करा असं या निमित्ताने आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।